रस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। देवगडातील दाभोळेचा धबधबा आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरतोय। हा धबधबा जवळपास 15 ते 20 फुटांवरून कोसळतो। आजूबाजूला नटलेली वनराई, बाजूला पोखरबावचा प्रसिद्ध श्री सिद्धिविनायकाचं मंदिर आणि येथील नजारा डोळ्यांचं पारणं फेडतो। देवगडवरून जाताना 16 किलोमीटर अंतरावर देवगड मालवण रस्त्याच्या मध्ये दाभोळचं पोखरबाव हे मंदिर लागतं। त्याच्या बाजूलाच हा धबधबा आहे। बरीच वर्ष दुर्लक्षित असलेला धबधबा आता पर्यटकांना खुणावतो। जवळपास 15 ते 20 फुटांवरून कोसळणारा धबधबा मोहून टाकणार आहे। तर हा धबधबा पर्यटकांना खुणावतो आहे, परंतु धबधब्यापर्यंत पोहोचण्यासाठी त्यांना कोणती वाट नाही आहे। वाट नसल्यामुळे या धबधब्यापर्यंत पर्यटक पोहोचू शकत नाही। तर हा धबधबा असा आहे जो पर्यटकांना खुणावतो आहे आणि दाभोळे देवगड येथे हा धबधबा आहे। खूप सुंदर असं हे निसर्गरम्य असं ठिकाण आहे। दाभोळे सिद्धिविनायक गणपती मंदिरच्या इथेच हा धबधबा प्रवाहित झालेला आहे। या धबधब्याचा प्रवाह मुख्य धबधब्याच्या प्रवाहाकडून मंदिराच्या खालून पुढे प्रवाहित होतो। या दाभोळ पोखरबावचं गणेश मंदिर तर सुप्रसिद्ध आहेच, इथं आवश्यकता आहे ती सोयी सुविधांची। या धबधब्याकडे जाणारा रस्ता चांगला नाहीये, तसेच इतर सोयी सुविधांचीही वानवा आहे। परंतु या धबधब्यावर पर्यटकांना येण्यासाठी चांगल्या सुविधा उपलब्ध करून दिल्या तर मोठ्या संख्येनं पर्यटक इथे येऊ शकतील। त्याचा फायदा येथील पर्यटन विकासाला होणार आहे। तर या ठिकाणी आपल्यासोबत येथील काही या गावातील ग्रामस्थ आहेत। तर त्यांना विचारूया की या धबधब्यासाठी यांना काय सोयी सुविधा मिळाल्या पाहिजेत। तर आपलं नाव कसं? बाळकृष्ण राऊत। तर या ठिकाणी धबधब्यासाठी जाण्यासाठी आपल्याला काय सोयी सुविधा आपल्याला मिळाल्या पाहिजे? धबधबा म्हणजे कसं, धबधब्यात जाण्यासाठी मार्ग नसल्या कारणाने तिथे कोण पर्यटक वळत नाही, तरी त्या सुविधा आपल्या लवकर मार्ग मिळावा असं करून देण्याची कृपा करावी। त्याचप्रमाणे सिद्धिविनायक गणपती मंदिर दाभोळे फुल पांडव तत्व ते आपलं पांडवकालीन स्वयंभू स्थान आहे। तरी पण इथे भाविक भरपूर येत असतात। तरी पण धबधब्याजवळ सुविधा झाली तर अजूनही भाविक होऊन आपले गणपती दर्शन घेतील आणि अशी सुविधा होण्याची। आणि मागे गणेश जयंती इथे उत्सव मोठा जोरात चालू असतो। आता प्रत्येक महिना संकष्टी, परत 6 महिन्यांची अंगारकी येते, तिला पण खूप गर्दी असते, मिनी जत्राच भरते। पण किरकोळ महिन्याच्या संकष्टीला ये जा चालू असते, लोकांची वर्दळ असते दर्शनासाठी। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।